नांदगाव येवलार ओळीतील दूध डेअरी समोर एक अपघात झाला. या अपघातामध्ये 3 जण जखमी झाले. ओमनी गाडी क्रमांक MH15BN5171 ही रोडवरून जात असताना अचानक गाडी क्रमांक क्रुझर शाळेतील मुले उतरवण्यासाठी थांबली. MH20EE2610 या गाडीवर जाऊन आदळल्याने कुराडदा म्हसावद येथील वाहन चालक प्रवासी बापू शंकर धनगर वयवर्ष 52, रमेश शंकर धनगर वयवर्ष 72 तसेच भूमी रतिलाल धनगर वयवर्ष 12 हे तिघे जण गंभीर जखमी झाले. एसटी कॉलनीतील मुस्लिम बांधवांनी पोलीस यंत्रणेला तात्काळ या घटनेची माहिती दिली. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात या तिघाही जखमींना हलविण्यात आलं. नांदगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचार करून पुढील उपचारासाठी मालेगाव येथे या जखमींना पाठविण्यात आल्याची माहिती नांदगाव पोलिसांनी दिली. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे, संतोष बहाकर, पोलीस अंमलदार संदीप बोडके, पोलीस हवालदार परदेशी यांनी मोटर वाहन कायद्या कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचं काम केले. या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलिसांकडून सुरू आहे. नांदगाव येवला रोड येथील दूध डेअरी समोर एक अपघात झालाय. या अपघातामध्ये 3 जण जखमी झाले. नांदगाव पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय. स्टार 24 फास्ट न्यूज साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.